डॉक्टर, मला नेहमीच खोकला येतो. जरा देखील सीझन बदलला, खाण्यात काही तेलकट, आंबट किंवा थंड आलं, प्रवास झाला, गार हवेत फिरलो, सर्दी झाली की लगेच खोकला येतो. आणि हा खोकला 2 ते 3 महिने काही केल्या काही जात नाही. बेडवर पडलो रे पडलो लगेच खोकला येतो. खोकून खोकून अगदी लघवीला पास होते व छातीचे पोटाचे स्नायू देखील दुखायला लागतात. कफ सिरप घेतले, सर्व प्रकारच्या गोळ्या घेतल्या, घरगुती उपाय देखील केले, पण काही केल्या हा खोकला काही जात नाही. सर्व प्रकारच्या खोकल्यासाठी होमिओपॅथीमध्ये आहे अचूक सोल्युशन. अगदी सर्व उपाय करून थकला असाल तर होमिओपॅथिक उपचार चालू करा. होमिओपॅथीने खोकला बरा केला जातो, तेही कुठल्या कफ सिरप शिवाय व साईड इफेक्ट शिवाय.